बरोबर असा डॉक्टर ओमकार चुरी आणि ते जावन आसात एक न्यूरोसर्जन. अशें म्हणटा की मनीस आनी मनशाचो जो मेंदू आसता हो मनशाचें पुराय शरीर कंट्रोल करता. तेज्यो भावना, तेजो मोग, तेजो प्रेम, तेजो द्वेष हे जे षड्रिपू आसा ते सुद्दां कंट्रोल करपाचें काम हो मेंदू करता. आनी मेंदू म्हणटा पळय तो सगळे फूल मनशाच्या शरीराचेर तेजो कंट्रोल आसता. डॉक्टर, आता असं असतं ना की मेंदू हा संपूर्णतः माणसाला कंट्रोल करतो, आपल्या काबूत ठेवतो. म्हणजे भावना म्हणा, प्रेम म्हणा, राग, द्वेष, मद, मोह हे सगळं मेंदूपासून सुरू होतं आणि मग ते संपूर्ण शरीरात पोचतं आणि माणूस त्याप्रमाणे वागायला लागतो. आता असं ऐकायला येतं आम्हाला की मेंदूची एक बिमारी आहे, एक रोग आहे, मेंदूला होतो, त्याला म्हणतात ब्रेन ट्यूमर. तर हा ब्रेन ट्यूमर म्हणजे एक्झॅक्टली काय असतं? ब्रेन ट्यूमर सध्या आता इतकी वर्ष आम्ही हे न्यूरोसर्जरी करतो आहे. ब्रेन ट्यूमर हा शब्द ऐकला, न्यूरोसर्जरीच्या याच्यात ब्रेन ट्यूमर इज नॉट द ओनली थिंग. ती एकच गोष्ट आहे आणि तीच आम्ही ऑपरेट करतो असं नाही आहे. लोकांचे ॲक्सिडेंट्स होतात किंवा छोटं काही ब्लिडिंग झालं किंवा स्ट्रोक असेल किंवा इतर काही असेल तर हे सगळं पण न्यूरोसर्जरीत येतं. पण ब्रेन ट्यूमर हा शब्द ऐकला की लिटरली आम्ही इतर काही बोलायच्या आधीच हे सेन्सेशन येतं की आता संपलं. पण सुरुवात इथूनच होते की ज्या गोष्टींना आपण ब्रेन ट्यूमर म्हणतो त्यात ॲक्च्युली ब्रेनपासून काही निर्माण असं होतं की इतर गोष्टी आहेत. म्हणजे साधं शरीर रचनेच्या ह्याने बघितलं, तुम्ही जसं म्हणालात की सगळे इमोशन्स वगैरे येतात, पण डोकं किंवा तकली आपण जे म्हणतो त्याला फक्त मेंदूच असं नसतं. मेंदूच्या काही गाठी असतात त्या बाहेरूनच दिसतात, जे ॲक्च्युली त्वचेच्या असतात. एनी ट्यूमर म्हणजे कुठलंही सेल जे जितकं असलं पाहिजे शरीरात त्याच्याहून जास्त ते वाढत गेलं दॅट बिकम्स अ ट्यूमर. कधी चरबीची गाठ असते, ही पण एक साधी गाठ. काही लोकांना असं वाटतं की इथे जे डोक्यावर काहीतरी वाढल्यासारखं दिसतंय ते काही ब्रेन ट्यूमरसारखं आहे का, तर साधं म्हणजे कधी एक मोठं टेंगूळ येतं. करेक्ट. तर ते जे बाहेरून दिसतं इज द लिस्ट प्रॉब्लेमॅटिक, पण लोक त्याचंही टेन्शन घेतात. त्याच्या आत हाड असतं. काही ट्यूमर्स जे असतात ते हाडातून निर्माण होतात. जशी इतर हाडं आहेत तिकडे साध्या गाठी असतात, तिथे त्याही असतात. हाडाच्या खाली मेंदूवर 3 आवरणं असतात, 3 मेम्ब्रेन्स, त्याच्यातून काही ट्यूमर्स निघतात. मेंदूच्या जे पाणी असतं त्या पाण्याच्या पिशव्या असतात मेंदूत 4, त्या पिशव्यांच्या लायनिंगमधून काही गाठी निर्माण होतात. पण डॉक्टर असं म्हणतात की हा ट्यूमर जो बनतो, मेंदूचा ट्यूमर जो होतो त्या पेशींची अनावश्यक वाढ झाल्यामुळे होतो का? सगळेच ट्यूमर्स जिथे जिथे आपण ट्यूमर म्हणतो, म्हणजे चरबीची एक इथे हातावर जरी गाठ असेल तर त्या गाठी म्हणजे तिथल्या पेशी तिथल्या नाही वाढायला पाहिजेत. तितक्या जर त्या वाढल्या तर ऑटोमॅटिकली तिथे एक छोटा ट्यूमर निर्माण होतो. म्हणजे तुम्ही कशी व्याख्या कराल, म्हणजे व्हॉट इज ब्रेन ट्यूमर एक्झॅक्टली? ब्रेन ट्यूमर इज अ ॲबनॉर्मल ग्रोथ ऑफ सेल्स इनसाइड द इंट्राक्रिनल कॅव्हिटी, बट ब्रेन इज जस्ट अ पार्ट ऑफ इट. इनफॅक्ट असं सांगायला गेलं तर लेट्स से वी टेक 100 ब्रेन ट्यूमर्स, आउट ऑफ देम 70 म्हणजे 100त 70% ट्यूमर्स हे ॲक्च्युली कॅन्सरचे नसतात. हे एक बेसिक फॅक्ट आहे जे साधारण लोकांना माहीत नसतं. त्याहूनही महत्त्वाचं हे आहे की सगळ्यात कॉमन जो ट्यूमर आहे ब्रेनचा तो हे जे मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं की मेंदूच्या वरच्या ज्या आवरणी आहेत त्या आवरणांमधून वाढून तो ब्रेनला कंप्रेस करतो रादर दॅन ग्रोईंग फ्रॉम द ब्रेन. इट इज द मोस्ट कॉमन ट्यूमर बट इट इज ऑल्सो वन ऑफ द मोस्ट बिनाइन म्हणजे नॉन कॅन्सरस ट्यूमर्स अँड इट अकाउंट्स फॉर ऑलमोस्ट 30%, म्हणजे 30% फक्त त्या एक ट्यूमरमुळे होतात. तर ज्यावेळी आपण हे असं ऐकतो की कोणाला ब्रेन ट्यूमर झाला आहे, इट इज नॉट ऑलवेज दी एंड ऑफ लाईफ. म्हणजे असं आहे का की ऑल ब्रेन ट्यूमर्स आर नॉट मॅलिग्नंट? ॲब्सोल्युटली. मोर दॅन 70% ऑफ ब्रेन ट्यूमर्स आर नॉट कॅन्सर्स. जे उरलेले 30% आहेत त्यातही काही मेजर चंक जो असतो ते आर ट्यूमर्स विच हॅव कम फ्रॉम एनिवेअर एल्स. म्हणजे ब्रेनचे जे ट्यूमर असतील ते इतर कुठे स्प्रेड होत नाहीत, पण इतर कुठले ट्यूमर्स असतील एस्पेशली लंग किंवा ब्रेस्ट किंवा प्रोस्टेट, ऑल दिस कॅन्सर्स कॅन स्प्रेड टू द ब्रेन. म्हणजे किती प्रकारचे ब्रेन ट्यूमर आहेत? साधारणतः सध्या न्यूरोसर्जरी बिईंग अ व्हेरी यंग ब्रांच ॲज वी कॉल इट, आता पण WHO ने जवळपास 100पेक्षा अधिक
प्रकारचे ब्रेन ट्युमर्सची व्याख्या आहे, पण त्याच्यातले जे मोस्टली कॉमन जे तुम्ही अशी नावं ऐकाल, जे एक्झाम्पल मी दिलं मेनिंजोमा असेल किंवा मेंदूतून ज्या 12 नसा निघतात त्यांना आम्ही क्रेनियल नर्व्ज म्हणतो, त्या क्रेनियल नर्व्जमधले काही ट्युमर असतील किंवा इतर कुठून आलेले ज्याला आपण मेटास्टॅसिस म्हणतो, म्हणजे कुठल्या तरी, हे जे आहेत हे फार कॉमन असतात. आणि मग रेअर असे अन्य पण खूप आहेत, पण असे सध्या तरी 120 आहेत, पण आता जेवढं क्लासिफिकेशन वाढतं आहे अजून वाढायचे चान्सेस आहेत. आता मला एक सांगा डॉक्टर, की ब्रेन ट्यूमर होऊ नये, ब्रेन ट्यूमर होतो, पण तो का होतो हे आम्हाला काही माहिती नाही, पण ब्रेन ट्यूमर होऊ नये यासाठी काही गोष्टी करता येतात का? सध्या जसं सायन्स बदलतं आहे, अधिकांश ट्युमर्ससाठी आपण जसं आता लंग कॅन्सर आणि स्मोकिंग यांचं क्लिअर कट असोसिएशन आहे. म्हणजे क्लिअरली आपण सिगरेटच्या पॅकेट्सवर स्मोकिंग किल्स हे लिहू शकतो, बिकॉज दॅट असोसिएशन की स्मोकिंग केलं तर लंग कॅन्सर होण्याचा चान्स वाढतो, हे प्रूव्हन आहे. ब्रेन ट्युमरला घेऊन अजून तसं काही असोसिएशन मेजॉरिटी ऑफ द ट्युमर्समध्ये निघालं नाही, पण जे जनरल ह्यांना लागू होतात, हॉर्मोनल चेंजेस किंवा थोडंसं जेनेटिक, काही प्रकारचे रेअर ट्युमर्स असे असतात जे आईवडिलांना असतील किंवा त्यांची जनुकं जर आईवडिलांमध्ये असतील तर मुलांना होतात. बट मोस्ट कॉमन कॉज इज जर तुम्हाला आयुष्यात खूप जास्त आयोनायझिंग रेडिएशन, जे रेस्ट ऑफ द बॉडीला पण लागू होतं, म्हणजे एक्सेसिव्ह एक्सपोजर टू एक्स रेज ऑर एनी अदर रेडिएशन. म्हणूनच जपानमध्ये पण जिथे जास्त म्हणजे ज्यावेळी हे बॉम्बलास्ट वगैरे झाले, द रेडिएशन वॉज सो मच दॅट द इन्सिडन्स ऑफ सच ट्युमर्स हॅड इन्क्रीज्ड. पण करंटली दीज आर ओनली 2-3 कॉजेस. आता होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, तर जे रेस्ट ऑफ द बॉडीला लागू होतं, द लाईफस्टाईल बिकम्स इम्पॉर्टंट, की आपण जेवणातून जे काही खातो त्याचा ऑफकोर्स शरीरावर थोडाफार फरक पडतोच. हेल्दी एक्झरसाईज, म्हणजे बॉडीत अशा केमिकल्स कमी करणं ज्यामुळे बॉडीला असं वाटेल की आता आपल्याला त्याच्या अगेन्स्ट बंड पुकारला पाहिजे किंवा फाईट केलं पाहिजे. These are small things which go a long way. But overall, physical and mental health overall goes a long way in trying to reduce the chances of getting any kind of tumor. In short. But what would you say that what are the risk factors for getting brain tumors? रिस्क फॅक्टर्स हेच आहेत की जर इतर कुठला कॅन्सर असेल शरीरात किंवा काही स्पेसिफिक प्रकारच्या मेंदूच्या गाठी आईवडिलांमध्ये असतील किंवा काही प्रकारचे ट्युमर्स असतात जे फक्त यंग एजमध्येच येतात. म्हणजे अनुवांशिकता पण आहे का त्याच्यामध्ये? काही ट्युमर्समध्ये डेफिनेटली आहे, बट दोज आर नॉट व्हेरी कॉमन. आणि काही ट्युमर्स असतात जे फक्त महिलांमध्ये जास्त होतात. काही प्रकारचे ट्युमर्स फक्त त्यावेळी येतात ज्यावेळी शरीरात हॉर्मोनल काही चेंजेस घडत असतील. सो ऑल दिस फॅक्टर्स डेफिनेटली कम इन द पिक्चर. तर तुम्हाला मी आता विचारलं होतं की ब्रेन ट्युमर होऊ नये म्हणून काय आवश्यकता घ्यावी लागते, म्हणजे खबरदारी घ्यावी लागते काय? खबरदारी अशी आपण म्हणू शकत तरी घेऊ शकत नाही. पण जसं मी सांगितलं की ओव्हरऑल हेल्थ बघणं ब्रेनची, म्हणजे काही ड्राय फ्रूट्स असतील ऑर ट्राईंग टू अवॉइड सर्टन थिंग्स विच आर ॲप्लिकेबल टू द रेस्ट ऑफ द बॉडी ऑल्सो, हे असतं. पण स्पेसिफिकली मी असं कोणाला सांगेन की तुम्ही हे करा ज्यामुळे तुम्हाला हे होणार नाही, जसं लंग कॅन्सरच्या बाबतीत असतं तसं अजून नाही. पण ब्रेनसाठी जे प्रोटीन्स आणि फॅट्स लागतात ते ड्रायफ्रूट्समध्ये किंवा शेंगदाण्यात किंवा अशा ह्याच्यात खूप जास्त असतात. आणि ब्रेनमध्ये पण प्रोटीन्स आणि फॅट्सचं अमाऊंट ॲज सच, ब्रेन इज फुल ऑफ प्रोटीन्स अँड फॅट्स, सो वी हॅव टू कॉन्सन्ट्रेट ऑन दोज. म्हणजे गोव्यात राहून म्हणजे समजा ड्राय फ्रुट्सचं अतिसेवन केलं तर त्यामुळे काही धोका होऊ शकतो का? अतिसेवन कुठल्याही गोष्टीचं केलं तरी ऑफकोर्स इट इज अ रिस्क फॅक्टर. एव्हरीथिंग हॅज टू बी इन मॉडरेशन. फक्त आपल्याला कुठली गोष्ट आवडते म्हणून इफ यू गो अहेड दॅट इज नॉट ॲप्रोप्रिएट. पण सध्याच्या जगात आपण बघतो की ज्या गोष्टी ॲक्च्युली हेल्दी आहेत त्यांचा इंटेक नाहीतरी खूपच कमी होत असतो. सो विल हॅव टू जस्ट. पण ब्रेन ट्युमर होऊ नये यासाठी काही खबरदारी घेता येऊ शकते का, म्हणजे अवॉइड करायला, टू अवॉइड ब्रेन ट्युमर? Unfortunately, none. And that is So you never know when
one gets a brain tumor, or what are the reasons for getting brain tumor? Not yet. But we are, as I said, it is still a young branch. We are finding out reasons and codes. सध्या तरी क्लिअरली हेच दिसतंय की रेडिएशन इज वन ऑफ द थिंग्स. So what are the main symptoms of brain tumor? ब्रेन अनलाईक अदर ऑर्गन्स इज म्हणजे आता समजा आपण लंग्सचं उदाहरण घेतलं किंवा लिव्हरचं उदाहरण घेतलं, तुम्ही लिव्हरचा कुठलाही भाग घेतलात तरी ते एकच काम करतं, दॅट इज रेस्पिरेशन ऑर ब्लड प्युरिफिकेशन ऑर. पण ब्रेनचा प्रत्येक भाग, लेट्स से देर इज द फ्रंट ऑफ द ब्रेन वर्क्स व्हेरी डिफरंटली फ्रॉम द बॅक ऑफ द ब्रेन. द राईट साईड ऑफ द ब्रेन विल वर्क डिफरंटली दॅन द लेफ्ट साईड ऑफ ब्रेन. सो हे जे सिम्पटम्स आहेत हे प्रायमरीली यावर डिपेंड करतात की कुठल्या भागात तुम्हाला ती गाठ आहे. पण ॲज सच ब्रेनला थोडं जरी इरिटेशन झालं तर पहिली सिम्पटम जी येते ती म्हणजे फिट येणं किंवा आकडी येणं और सीजर. सीजर मोस्ट ऑफ द टाइम्स ज्यावेळी गाठी ॲक्च्युली ब्रेनमधून निर्माण होतात त्यावेळी सीजर इज द फर्स्ट सिम्पटम दॅट वी गेट. दुसरं, अनलाईक अदर ऑर्गन्स जिथे गाठी वाढल्या तर त्यांना वाढायला तेवढी जागा असते. अनफॉर्च्युनेटली ब्रेन यासाठी डिफर करतो की ब्रेनच्या भोवती सगळं बोन्स असतात. सो इफ द प्रेशर रायझेस इन द ब्रेन, फर्स्ट सिम्पटम वी गेट हेडेक. सेकंड सिम्पटम्स विथ अर्ली मॉर्निंग हेडेक विथ वॉमिटिंग, दिस इज वन ऑफ द सिम्पटम्स. कुठल्या नसेतून ब्रेनच्या जर गाठ वाढत असेल तर त्या गाठीचं फंक्शन कमी होतं. दिसण्याचा प्रॉब्लेम किंवा ऐकण्याचा प्रॉब्लेम किंवा चव जाणं. काही लोकांना स्मेलचं सेन्सेशन जातं. पण इट ऑल विल डिपेंड ऑन, म्हणजे जर मोटर एरिया आहे हातापायाच्या हालचालीचा एरिया तर एका साईडची वीकनेस सुरू होते. तर इट विल डिपेंड ऑन वेअर द ट्युमर इज ग्रोईंग. पण डॉक्टर आता असं म्हणतात ना की आता आपल्या शरीरामध्ये इम्युनिटी सिस्टम आहे, म्हणजे रोगाचा प्रतिरोध करणारी शक्ती आपल्या शरीरामध्ये असते. ही जी शक्ती आहे ती या ब्रेन ट्युमरच्या बाबतीत काही करू शकत नाही का? प्रयत्न होतो का होत नाही या प्रतिरोधक शक्ती? जसं बाकीच्या ट्युमर्सच्या बाबतीत होतं तसं ऑफकोर्स होतं, पण ते एका लिमिटपर्यंतच होऊ शकतं. म्हणजे आतासुद्धा आपण बसलो आहे आणि वी आर डिस्कसिंग. ऑफकोर्स देर इज अ पार्ट ऑफ माय इम्युनिटी विच इज फायटिंग. काही पेशींशी ती ॲज सच पण फाईट करत आहे की इन्फेक्शन्स होऊ नये किंवा कुठल्या प्रकारचं ट्युमर वाढू नये. बट स्टील ट्युमर्स हॅपन. सो प्रतिकारशक्तीचा पार्ट आहेच. इनफॅक्ट काही प्रकारची जी ट्रीटमेंट आहे ब्रेन ट्युमर्ससाठी असो किंवा अन्य प्रकारच्या ट्युमर्ससाठी असतो, द इम्युनोथेरपी हॅज बिकम पार्ट ऑफ द ट्रीटमेंट नाव. स्टेजेस अँड ग्रेड्स ब्रेन ट्युमरमध्ये अशा असतात का? नाही. ॲक्च्युली वाय ब्रेन ट्युमर्स डिफर फ्रॉम द रेस्ट ऑफ द ट्युमर्स इज, इतर सगळ्या ट्युमर्समध्ये किती तुमचा स्प्रेड झालेला आहे यावर स्टेजिंग डिसाईड होतं. म्हणजे जर तो अगेन लंग कॅन्सर जर तो फक्त लंग्सशीच असेल तर त्याचा एक वेगळा स्टेज असणार. जर बाजूच्या रक्तवाहिन्यांमध्ये किंवा तिथपर्यंत तो पोचला असेल किंवा बाजूचे जे मसल्स वगैरे आहेत किंवा बोन्समध्ये इन्व्हेट झाला असेल तर त्याचं स्टेजिंग वेगळं होतं. तिथून जर तो ब्रेनपर्यंत पोचला असेल तर त्याचं स्टेजिंग वेगळं होतं. ब्रेनच्या बाबतीत जनरली ब्रेनचे जे ट्युमर्स असतात ते इतर कुठे शरीरात स्प्रेड होत नाही. तर अशावेळी आम्ही त्यांना स्टेजिंग म्हणता येत नाही, पण आम्ही त्यांना ग्रेडिंग म्हणतो. कुठलाही ट्युमर घेतला तर त्याचे जनरली 4 ग्रेड्स असतात. फॉर ओव्हरऑल जनरल क्लासिफिकेशन पहिले 2 ग्रेड आहेत 1 and 2 आर कन्सिडर्ड बिनाइन. 3 आणि 4 बिंग द मोस्ट अग्रेसिव्ह ऑर कॅन्सरस काइंड ऑफ ट्युमर. तर आम्ही फ्रॉम अ ब्रेन पॉईंट ऑफ व्ह्यू ग्रेडिंग करतो, बट दॅट ग्रेडिंग इज नॉट डिपेंडंट ऑन द स्प्रेड. दॅट ग्रेडिंग इज डिपेंडंट ऑन मल्टिपल फॅक्टर्स. जो ट्युमर आहे त्याच्यात किती टक्के गाठी किती स्पीडने वाढत आहेत किंवा ट्युमरमध्येच नवीन रक्त वाहिन्या आहेत त्या बनत आहेत आणि ज्यामुळे तो अजून जास्त रक्त ॲब्झॉर्ब करून अजून प्रगती वाढतो आहे किंवा ब्रेनला स्वेलिंग किती आहे किंवा ॲक्टिवली 100 पेशी घेतला तर त्यापैकी किती पेशी आत्ताच्या घडीला डबल होत आहेत, या सगळ्यांवर आमचं ग्रेडिंग असतं. तर मी जे तुम्हाला सांगितलं की हे जे सगळे 70% ऑफ द ट्युमर्स आहेत दे कम इन द कॅटेगरी विच इज 1 and 2. त्या ट्युमर्समध्ये पण ग्रेड 3 किंवा 4 असू शकतं, बट द मेजॉरिटी इज इन दिस 1 and 2 ग्रेड्स. म्हणजे आता ब्रेन ट्युमरचा समजा उपचार करायचा झाला तर त्याच्यामध्ये सर्जरी हा उपाय कितपत योग्य आहे? सर्जरी प्रायमरीली 3 फंक्शन्स करतं कुठल्याही याच्यात. पहिलं म्हणजे की ॲक्च्युअली ट्युमर कुठल्या प्रकारचं आहे
याचं ॲक्च्युअल एक्झामिनेशन जे असतं, जे आपण बायोप्सी म्हणतो, की मायक्रोस्कोप खाली ठेवून सगळं बघायचं की कुठल्या प्रकारची गाठ आहे, हे एक सांगतो. दुसरं, जे सिम्पटम्स असतील या गाठीमुळे, की जिथे प्रेशर आहे आणि त्यामुळे लोकांना वीकनेस आहे किंवा काही आहे, तर ते प्रेशर कमी करतं. हे दुसरं कारण ऑपरेट करण्याचं आहे. आणि तिसरं म्हणजे त्याच्यामुळे जी सूज आलेली असेल मेंदूला आणि ज्यामुळे ओव्हरऑल डाऊन सायझिंग होत असेल माणसाच्या वागण्याचं किंवा काही, ते कमी करणं. गाठ कुठे आहे यावर हे सगळं डिपेंड करतं. जर गाठ वरती आहे आणि हाडाच्या जस्ट खाली आहे आणि ती मेंदूला प्रेस करते, तर असेही काही ब्रेन ट्युमर्स आहेत की जे आम्ही 100% काढून पेशंट 100% फंक्शनल होईल, हे सुद्धा आता आम्ही अचीव करू शकतो. 20-25 वर्षांपूर्वी MRI अवेलेबल नसताना किंवा मेजॉरिटी ऑफ द हॉस्पिटलमध्ये मायक्रोस्कोप, ऑपरेटिव्ह मायक्रोस्कोप ज्याला आम्ही म्हणतो, ते अवेलेबल नसताना ऑफकोर्स सर्व प्रकारचे ट्युमर काढायला खूप त्रास व्हायचा. पण आता मात्र जसं बाकीच्या फील्ड्समध्ये ॲडव्हान्समेंट्स चालल्या आहेत, तशा ऑफकोर्स मेडिसिनमध्येही आहेत. तर आता आधी गाठ कुठे आहे हे आम्हाला लोकलाईज करायला त्रास व्हायचा सुरुवातीला, तर आता ऑपरेशनच्या आधीच एक्झॅक्टली किती लहान हाडाचा तुकडा काढायचा आहे, त्यातून किती आत जायचं आहे, कुठे आपण गेलो तर पेशंटला जास्त हानी होईल, हे आम्हाला ऑपरेशनच्या आधीच कळू शकतं. अशा प्रकारच्या मोडॅलिटीज अवेलेबल आहेत. जर ट्युमर खूप डीप असेल तर फक्त एक छोटंसं होल करून त्याच्यातून एक नळी टाकून डिरेक्टली गाठीपर्यंत जाऊन एक टेस्टिंगला पाठवायचं. कारण सगळ्याच गाठी फक्त ऑपरेशन करूनच पेशंट बरा होणार असं गरजेचं नसतं. पण जेव्हा सर्जरी होते, ऑपरेशन होतं, तेव्हा जो ट्युमर असतो तो मोठा असो, लहान असू दे, मध्यम आकाराचा असू दे, तो ट्युमर काढला जातो का बाहेर तिथून? सगळ्या प्रकारच्या याच्यात पूर्ण ट्युमर काढायची गरज नसते. ॲज अ सेट, एनी काइंड ऑफ सर्जरी, द फायनल एम हा असला पाहिजे की पेशंट बरा झाला पाहिजे. मेंदूतल्याच आणि त्याचप्रमाणे शरीरातल्या पण काही गाठी अशा असतात किंवा काही कॅन्सर्स असे असतात किंवा काही ट्युमर्स असे असतात की जे पूर्ण काढायची कधी गरज पडत नाही. माझं आवडतं उदाहरण नेहमी मेनिंजिओमाचं असतं. 60 किंवा 70 वर्षाच्या वरची मी 100 माणसं घेतली आणि त्यांचा मेंदू स्कॅन केला, तर ॲटलिस्ट 10-20 लोकांमध्ये हे छोटे छोटे मेनिंजिओमास डोक्यावर स्कॅटर झालेले असणार. पण जर त्यांना काही प्रॉब्लेम नसेल पेशंटना आणि त्यांना ह्या गाठी इतक्या हळू वाढतात की पुढच्या 5 वर्षात किंवा 10 वर्षात त्या अशा स्टेजला पोचणार नसतील, तर आम्ही त्यांना ऑपरेशनचा सल्लासुद्धा देत नाही. प्लस काही गाठी अशा असतात ज्या बायोप्सीवर हे कळतं की या गाठींचा रिस्पॉन्स किमोथेरपी किंवा रेडिएशनला पण चांगला असेल, तर आम्ही डिरेक्टली पेशंटला बायोप्सीचा रिपोर्ट आला की किमोथेरपी आणि रेडिएशनसाठी रेफर करतो. काही गाठी मात्र अशा असतात, एस्पेशली ज्या साध्या गाठी असतात, साध्या गाठींचं हे असतं की त्यांना रेडिएशन आणि किमोथेरपी त्यांच्यावर कामच करू शकत नाही. कारण का रेडिएशन आणि किमोथेरपी त्याच ह्यांच्यावर काम करू शकते जे फास्ट वाढत आहेत. साध्या गाठी वाढतच इतक्या स्लो असतात. तर म्हणून दुसरा प्रॉब्लेम हा होतो की त्यांच्या हळू वाढण्यामुळे त्यांचा जो साईज असतो तो डायग्नोज होईपर्यंत खूप मोठा झालेला असतो. म्हणजे केमोथेरपी जी आहे, केमोथेरपी ती किंवा रेडिएशन हे कितपत कार्य करू शकतं ब्रेन ट्युमरवर? आता तुम्ही सांगितलं की पेशींची वाढ किती झाली आहे, किती मोठ्या पेशी आहेत, त्यावर हे अवलंबून असतं का? म्हणजे केमोथेरपीचा कितपत उपयोग होऊ शकतो? ते जे केमोथेरपी आणि रेडिओथेरपीचे जे स्टँडर्ड आहेत की असे काही सेल्स आहेत जे एका केमिकलवर रिस्पॉन्ड करतील, यू शुड ऑलवेज गिव्ह केमोथेरपी. जर अशी कुठली गाठ आहे की ज्याच्यात क्लिअरली दिसतंय की पेशी खूप फास्ट वाढत आहेत, रेडिएशनचं कामच हे असतं की त्या पेशींना मारून टाकायचं, त्या वाढू नयेत म्हणून. कारण काही प्रकारचे ट्युमर्स असे असतात, जसं मी सांगितलं, काही मेंदूच्या आवरणांपासून मेंदूवर प्रेशर टाकतात. पण काही ट्युमर्स असे असतात की जे ब्रेन आणि ट्युमर असे एकमेकात फ्यूज झालेले असतात. अशावेळी मात्र पूर्ण ट्युमर काढणं विल कॉज मोर डॅमेज टू द पेशंट समटाईम. सो ॲज अ न्यूरोसर्जन माय ड्युटी इज नॉट ओनली टू रिमूव्ह द ट्युमर but to achieve the overall healing of the patient, and that is why radiotherapy and chemotherapy help us. म्हणजे ब्रेन सर्जरी जी आहे त्याचं फ्युचर काय आता? गेल्या 10-15 वर्षात तर खूपच ॲडव्हान्सेस झालेले आहेत. डीप मेंदूमध्ये डीप जाऊन मेंदूचे तुकडे काढणं हे पण आधी खूप डिफिकल्ट असायचं. आता मात्र ते फार इझिली आम्हाला अवेलेबल असतं. न्यूअर मॉडॅलिटीजमध्ये लिटरली जर गाठ आणि मेंदू फ्यूज जरी झालेला असेल तरी गाठ कुठे संपते आणि मेंदू कुठे सुरू होतो हे सध्याच्या काही मायक्रोस्कोपमध्ये ऑपरेशनमध्ये बघता
आम्हाला दिसतं, कारण त्यांचा कलर वेगळा असतो आणि हे आम्ही फक्त एक केमिकल देऊन पेशंटला सांगू शकतो. काही ऑपरेशन्स अशी असतात की पेशंटला जागं ठेवून आम्ही पेशंटशी बोलता बोलता ऑपरेशन्स करतो. म्हणजे गाठ जर समजा कुठला म्युझिशियन असेल आणि त्याची गाठ त्याच एरियात असेल तर म्युझिक विल बी इज लाईफ. तर मग त्याच्या लाईफचं जे अचिव्हमेंट आहे ते हॅम्पर होऊ नये म्हणून अवेक सर्जरीज पण आजकाल केले जातात. स्टिरिओटॅक्सी म्हणजे 3 डायमेन्शन्समध्ये मेंदूला फोकस करून तेवढंच फक्त काढणं हे आता होत आहे. दुसरं मी जे तुम्हाला सांगितलं की फ्रॉम अ ब्रेन ट्युमर पॉईंट ऑफ व्ह्यू इम्युनोथेरपी किंवा आता जेनेटिक स्टडीज येत आहेत. तर हळूहळू जितकं आपलं ज्ञान वाढेल तशा या टेक्नॉलॉजीज विल हेल्प अस मोर टू अचीव अ बेटर आउटकम. डॉक्टर, ब्रेन स्ट्रोक जो माणसाला येतो, ब्रेन स्ट्रोक आणि ब्रेन ट्युमर ह्यांचा काही संबंध आहे का? नाही. ब्रेन स्ट्रोक इज प्रायमरीली अ प्रॉब्लेम ऑफ द ब्लड वेसल. म्हणजे हार्ट अटॅक म्हणजे हृदयातूनच हृदयाला रक्त कमी जात आहे म्हणून आपण म्हणतो ते वेसल ब्लॉक झाल्या वगैरे. सिमिलरली स्ट्रोक इज अ काइंड ऑफ ब्रेन अटॅक. म्हणजे हृदयाकडून ब्रेनकडे जी पाईपलाईन जाते रक्ताची, ती पाईपलाईन नॅरो झाली किंवा ब्लॉक झाली, देन वी गेट अ स्ट्रोक. इट हॅपन्स व्हेरी सडनली. व्हॉट हॅपन्स ऑन द साईड ऑफ ब्रेन ट्युमर, इट इज द प्रॉब्लेम ऑफ द सेल्स, ग्रोथ ऑफ सेल्स. ॲब्सोल्युटली. आणि ते सेल्स वाढण्यासाठी इनफॅक्ट जास्त रक्त बाजूच्या मेंदूतून ॲब्झॉर्ब करतात. दॅट इज हाऊ दे कॅन ग्रो. सो द ट्रीटमेंट ऑफ अ ब्रेन स्ट्रोक ॲज कम्पेअर्ड टू अ ट्रीटमेंट ऑफ ब्रेन ट्युमर वुड बी डिफरंट. डॉक्टर, आता असं मानलं जातं आणि बरेच लोकसुद्धा असं मानतात की अरे देवा, आता मला ब्रेन ट्युमर झालं आहे, आता काय, आता संपलं. हे बरोबर आहे का? म्हणजे हा जो वर्ल्ड ब्रेन ट्युमर डे आहे हा 8 जूनला सेलिब्रेट होतो. हां, म्हणून म्हणतो डॉक्टर, अशा लोकांसाठी तुमचा काय संदेश आहे? माझा संदेश हा आहे की समजा 25 वर्षांपूर्वी ब्रेन ट्युमरला घेऊन जे लिमिटेशन्स होते त्यावेळी पण मी असं म्हणणार नाही की चांगले रिझल्ट्स कधी नसायचे, पण मोडॅलिटीज आपल्याकडे नव्हत्या डायग्नोज करण्यासाठीच. आता CT, MRI, अँजिओग्रॅम्स खूप गोष्टी अवेलेबल आहेत. ड्युरिंग सर्जरी आम्हाला CT किंवा MRI करण्याची आता हे आहे. तर त्यावेळी जे अवेलेबल नव्हतं आता ते मेजर टेक्नॉलॉजीज अवेलेबल आहेत. त्यावेळीचे सर्जन्स कुठल्या परिस्थितीत या डेलिकेट ऑर्गनवर ऑपरेट करायचे गेल्या 25 वर्षात खूप बदल झाले. म्हणजे मी नाव मोर दॅन अ डिकेड आय एम इन द फील्ड ऑफ न्यूरोसर्जरी, पण गेल्या 10 वर्षातच इतके चेंजेस झाले आहेत. अँड डे बाय डे जसं आपण बाकीच्या गोष्टींना घेऊन बघतो, दिस थिंग्स आर कमिंग इन, मोर इन्फॉर्मेशन इज कमिंग इन, देर आर मोर ट्रीटमेंट्स विच आर कमिंग इन. आणि हे पण मी सारखं सांगत असतो की ब्रेन ट्युमर इज अ डिफरंट थिंग दॅन अ ब्रेन कॅन्सर. सो डू नॉट कन्फ्यूज बिटवीन द टू. ब्रेन ट्युमर इज नॉट अ मॅलिग्नसी. It is not. It is As not I said, malignant. The first statement which I made is, see, any tumor is defined as malignant. But there is a difference between a tumor and what we can call as cancer. एक साधा चामडीची गाठ इज ऑल्सो अ ट्युमर. एक इथे आपल्याला काही लोकांना हाडाचं एक हे वाढतं, हाडं कडक होतात, दॅट इज ऑल्सो अ ट्युमर. बट इट इज नॉट कॅन्सर. अँड दॅट प्रायमरी डिफरन्स म्हणजे आता सुद्धा ज्याला आपण म्हणू शकतो की फॉलोअप ठेवून जर काही वर्ष गाठ बिलकुलच वाढली नाही, दॅट वी हॅव अचिव्ड अ काइंड ऑफ क्युअर पॅटर्न फॉर अ ट्युमर, वी आर नाव अचिव्हिंग दॅट इन टर्म्स ऑफ. डॉक्टर, असंही बोलतात लोक की समजा आता कपाळावर एखादं असं बंप बाहेर आला, टेंगूळ आलं, येस, पण ते दुखत असेल तर त्यापासून धोका नसतो. पण जर तिथं ते दुखत नाही, कितीही चेपलं ते केलं तर दुखत नाही, तर त्याच्यामध्ये धोका असतो असं म्हणतात की ते कॅन्सरच असतं असं म्हटलं जातं. खरं आहे का? आणि जे असेल तरी ते ब्रेन कॅन्सर असेल, आय रिअली डाऊट. पण स्किन कॅन्सर पॉसिबल. पण जसं तुम्ही डिस्क्राईब करता की ॲक्च्युअल जर टेंगुळ आहे, मोर ऑफन दॅन नॉट फ्रॉम वॉट आय हॅव सीन, इट इज जनरली नथिंग. इट इज जस्ट म्हणजे हे थोडेसे मिथ्स आणि मिसकॉन्सेप्शन्स ज्यांना आम्ही म्हणतो हे ब्रेन ट्युमरला घेऊन खूप आहेत. पण हळूहळू जसं बाकीच्या गोष्टींना घेऊन हे मिसकन्सेप्शन्स वगैरे कमी होत आहेत. होपफुली बाय द टाईम द नेक्स्ट जनरेशन कम्स इन, प्रॉबब्ली इट विल हॅपन की हे जे मिसकन्सेप्शन्स वगैरे लोकांच्या बाबतीत लोकांना आहेत ते हळूहळू कमी होतील. द होल रिझन ऑफ स्टार्टिंग दिस ब्रेन ट्युमर डे इज फॉर दिस, की फक्त
म्हणजे पहिलंच माझा मित्र माझ्याकडे आला आणि तो मला म्हणाला की मला ब्रेन ट्यूमर आहे, माझं जे रिॲक्शन असतं ऑल्सो गोज अ लाँग वे. म्हणजे मी त्याला म्हटलं अरे बापरे, असं जर कोणी म्हटलं, म्हणजे समजा डॉक्टर, मी कोणत्या पेशंट आला आणि मी म्हटलं झालं आता काही होणार नाही, तर ऑब्व्हियसली पहिलंच असं कोणी ऐकलं तर मनात भीती असते. आणि आता पण किती वर्षाची माणसं असो, एका पॉईंटनंतर आपण म्हणतो आपण आता काही जास्त यांच्यासाठी नाही केलं पाहिजे. गोष्टी हळूहळू बदलतात. जे काही रूल्स आणि रेग्युलेशन्स किंवा मेडिसिन्स आपण 30 वर्षांपूर्वी घेत होतो, साध्या गोळ्या जरी असतील, त्या गोळ्या पण आता चेंज होत आहेत. तर इमॅजिन सर्जरी किती चेंज झाली असेल. त्यामुळे ब्रेन ट्यूमर विल बी क्युरेबल इन फ्युचर टोटली. इवन नाव इट इज I will not use the word that it is curable because any tumor can come back. पण समजा 25 वर्षांनी कुठली गाठ पुन्हा येत असेल, तर आत्ता मी जर ती गाठ पूर्ण काढली आहे, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का, समजा ब्रेन ट्यूमरचं सर्जरी झाली, ऑपरेशन झालं, तो ट्यूमर काढून टाकला, तो पुन्हा उद्भवण्याचा संभव आहे का किती वर्षानंतर? संभव डेफिनेटली आहे, पण इट डिपेंड्स ऑन व्हॉट टाईप ऑफ ट्यूमर इट इज. म्हणजे आता आम्ही अशा काही गाठी काढल्या आहेत ज्या गेली 10 वर्ष आल्याच नाहीत. आफ्टर 5 इयर्स रेग्युलर फॉलोअप ठेवण्याचं हे बंद होतं आणि 10 वर्षानंतर तर आम्ही पेशंटला सांगतो की फॉलोअपची कदाचित गरजही पडत नसेल. पण अशाही गाठी आहेत आणि काही गाठी अशा आहेत की ज्यांना प्रत्येक वेळी साध्या गाठी असतील, तर आता फक्त ट्यूमरवर फोकस्ड रेडिएशन देण्याची पण टेक्निक आता भारतात आणि खूप ठिकाणी उपलब्ध आहे. तर त्याच्यामुळे पण रिकरंट ऑपरेशन्स करायची गरज आहे का, याची पण आता गरज, म्हणजे जनरली नाव वी आर मुव्हिंग अवे फ्रॉम दॅट. सो फक्त डायग्नोसिस करायचं आणि पेशंटला सांगायचं की बाबा आता तुझं जीवन संपलं आहे. करंटली वी आर गोईंग फार अवे फ्रॉम व्हॉट इट वॉज दॅट. म्हणजे डॉक्टर, आता मला ट्यूमर झाला आहे म्हटल्यावर जी लोक घाबरतात, याची आता आवश्यकता नाही असं म्हणायचं आहे तुम्हाला? ॲटलिस्ट तुम्ही कुठल्या तरी न्यूरोफिजिशियनला किंवा न्यूरोसर्जनला भेटा. आम्ही प्रत्येक वेळी कुठली गाठ दिसली की ती काढायच्या मागे जात नाही. फायनली ओव्हरऑल थ्रूआउट द टाइम्स द रोल ऑफ न्यूरोसर्जरी हॅज ऑलवेज बीन हिलिंग द पेशंट. पण जर आम्हाला असं वाटतंय की ऑपरेट करून किंवा किमोथेरपीने किंवा रेडिओथेरपीने यू विल बी एबल टू अचीव अ बेटर लाईफ, ड्युरेशन ऑफ लाईफ जसं बाकीच्या ट्युमर्सबद्दल असतं, आय विल नॉट एलॅबोरेट ऑन दॅट, बट इट विल डिपेंड ऑन द टाईप ऑफ द ट्युमर. म्हणजे अशी बाकी पण गाठी असतात, आपण लोकांना सांगतो आता तुझं आयुष्य 3 महिने आहे, 6 महिने आहे, पण इतर ठिकाणी अशाही गाठी असतात त्याच्यात लोकांना आपण सांगतो की बाबा आता तू पूर्ण बरा झालायस. देन ब्रेन इज ऑल्सो ऑर्गन, वाय शुड इट बी डिफरंट? पण हे मात्र लोकांना अजून आम्हाला सांगता आलेलं नाही. पण डेफिनेटली पहिल्यांदाच आपण डायग्नोज केलं, समजा तुम्ही डॉक्टरकडे गेला, डॉक्टरने सांगितलं स्कॅन करा, स्कॅनमध्ये काहीतरी दिसलं. म्हणजे ब्रेन ट्यूमरच्या संदर्भात संशोधन चालू आहे का अजून? चालू आहे आणि चालू राहणार. आणि डेफिनेटली नॉट ओनली ब्रेन ट्यूमर, but it will happen with all the types of problems that we are having. That is why the quality of life, the duration of life is of course progressing. The very fact that I can tell you that I have people who are following up healthily and I can tell them now you don't need to follow up with me when he was diagnosed with a brain tumor, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि पुढे सुद्धा जाऊन या गोष्टी अजून ॲडव्हान्स्ड होत राहणार आहेत. कुठल्या स्टेजला आपण पोचू, ऑफकोर्स दॅट इज वॉट वी ऑलवेज हॅव टू ॲस्पायर फॉर मोर. श्रोत्यांनो, हे आपले डॉक्टर ओमकार चुरी न्यूरोसर्जन आहेत. ते आज आमच्या चॅनलवर आले आणि त्यांनी आमच्या प्रेक्षकांना ब्रेन ट्यूमरची एवढी माहिती दिली आहे. डॉक्टर साहेब, थँक्यू. तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल तुम्हाला आम्ही तुमचे आभार मानतो. मला बोलवल्याबद्दल थँक्यू. शेवटी मी हेच म्हणेन की ब्रेन ट्यूमरपासून घाबरू नका, पण ॲटलिस्ट डॉक्टरांना आपलं मित्र म्हणून त्यांना अप्रोच करा. पूर्णपणे परिस्थिती वाईट होण्याआधी फक्त त्या वेळेची वाट बघू नका ज्यावेळी डॉक्टर फक्त तुम्हाला हे सांगतील की आत्ता आपण काही करू शकत नाही. कारण का आता आपण खूप गोष्टी करू शकतो. यावेळेची जी थीम आहे वर्ल्ड कॅन्सर डेची, ती हीच आहे की वी शुड स्टॉप ऑर डिक्रीज द केअर गॅप. आणि हा केअर गॅप कमी करण्यासाठी आम्हाला तुमची मदत लागणार आहे. तर त्यासाठी तुमचा सहयोग पाहिजे. ऑफकोर्स कुठल्याच डॉक्टरला असं वाटत नाही की कुठल्या पेशंटला कॅन्सर व्हावा किंवा कुठल्या पेशंटला कुठल्या प्रकारचा ट्यूमर व्हावा. पण जर काही असेल तर आम्ही मदत करायला आहोत. तर थँक्यू डॉक्टर. थँक्यू. नमस्कार. थँक्यू.